नमस्ते मंडळी, पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या आधीचा अंडर वॉटर टनल ॲक्वेरियमचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच. जर पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही आहे त्याची छोटीशी झलक. आणि आज आपण बघणार आहोत त्याच ठिकाणी असणारं हे अम्युजमेंट पार्क. ज्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मुलुंडचं जे आरमॉल आहे त्याच्यासमोर आहे हे अंडर वॉटर टनल आणि अम्युजमेंट पार्क. अम्युजमेंट पार्कच्या सुरुवातीला आहेत असे खूप सारे स्टॉल्स. तर बघूया इथे आपल्याला काय काय शॉपिंग करता येईल. तर सुरुवात करूया या बुक स्टॉलपासून. तर इथे आहे हे बुक्सचं स्टॉल आणि इथे बऱ्याच बुक्सच्या व्हरायटीज आहे. ज्यांना पुस्तकं वाचायला खूप आवडतं त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. इथे आहे लेडीज गारमेंट क्लॉथ्स आहेत, दुपट्टेज आहेत, लखनवी आहे आणि हे आहे ड्रेस पीस आहे, ड्रेस मटेरियल आहे. आणि हे मला खूप जास्त आवडलं, हे जूटच्या बॅग्स आहेत आणि हे वॉल पीसेस आहेत. ज्यांना होम डेकोरसाठी असे अँटिक पीस आवडत असतील तर त्यांच्यासाठी ह्या आगळ्या वेगळ्या वॉल पीस आहेत. या पुढच्या स्टॉलवरसुद्धा हे वेगळा प्रकार एक दिसला. जूट जे मटेरियल असतं त्याचे पडदे आहेत, हे कर्टन्स आहेत. इथे आहे सिरामिक कटलेरीचं एकदम युनिक कलेक्शन. तर चला बघूया पुढे. या स्टॉलवर आहे क्रिकेटच्या बॅट्स, स्पोर्ट्सचं सगळं सामान मिळतं इथे. आणि हा जो जत्रेमध्ये गेम असतो ना, रिंग टाकल्याच्या नंतर गिफ्ट मिळतं, तर इथे मिळत आहेत या फेसबुक आणि इंस्टाग्रामचं लोगो असलेल्या पिलोज. तर मंडळी, मुलांची परीक्षा संपलेली आहे आणि त्यांना धमाल मस्ती करण्यासाठी याहून परफेक्ट जागा नाही आहे. तर इथे मुलांच्या खेळण्यासाठी तर इतक्या वस्तू, इतक्या गोष्टी उपलब्ध आहेत, मुलं इथे 100% खूप एन्जॉय करतील. तुम्ही याच्या आधी यापैकी कोणत्याही राईड एक्सपिरियन्स केल्या असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खेळून खेळून थकल्याच्या नंतर मध्ये मध्ये असे छोटे छोटे स्टॉल्स आहेत. तर हा आहे आईस गोलावाला स्टॉल. आत्तापर्यंत बघितलेल्या सगळ्या राईडपैकी दोन राईड्स मला जास्त डेंजर वाटल्या, त्यापैकी ही एक. बघा आता कशी फिरेल ती.
दुसरा म्हणजे हा आकाश पाळणा, ज्याची मला भीती वाटते. खूप मोठं व्हील आहे हे. मला माहिती आहे या व्हिडिओतले पदार्थ बघता बघता तुम्हाला व्हिडिओ बघतानाच तोंडाला पाणी सुटलं असणार आहे. तर एक छान संध्याकाळ आपण मुलांसोबत आणि फॅमिलीसोबत इथे मस्त स्पेंड करू शकतो. खाण्यापिण्याचे खूप ऑप्शन आहेत. थोडंसं कॉस्ट जास्त वाटलं मला, ऑनेस्ट रिव्ह्यू. आणि हे आहे बऱ्याच काळापासून यूथमध्ये ज्याचं क्रेज आहे ते स्मोक बिस्किट. असे छान छान व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल पुढच्या व्हिडिओचं. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून तेही इथे येऊन खूप एन्जॉय करतील. मग पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.